खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या समस्या सुटणार की प्रशासकीय दिरंगाई दडकणार याच संदर्भात कुडाळमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली। या बैठकीत एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं। खरीप हंगामाचा आढावा घेण्यासाठी आमदार निलेश राणे सकाळी 11:30 वाजता कुडाळ येथील मराठा समाज हॉलमध्ये कृषी विभागाची बैठक बोलावली होती। या बैठकीला कुडाळ आणि मालवणचे कृषी अधिकारी उपस्थित होते। जेव्हा अधिकाऱ्यांनी आपल्या कामाचा पाढा वाचायला सुरुवात केली तेव्हा आमदार निलेश राणे यांचा पारा चढला। कामं केवळ कागदावर नको तर शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन करा अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं। आता सर आपण प्रति आठवडा प्रत्येकाने जे आपले 20 माणसं आहेत 20 जणांच्या म्हणून प्रत्येकाची ज्या ग्रामपंचायत आहे प्रत्येक किमान ग्रामपंचायत कव्हर झाली पाहिजे। नाही विषयाचं गांभीर्य आपल्याला कळलं का? मग कशासाठी आपण स्कीम राबवतोय? कशासाठी पाहिजे स्कीम? 50 कोटी रुपये कृषीच्या हेडखाली आले, त्याचं बायफर्केशन तुमच्याकडे नाही आणि तुम्ही इथे उत्तर द्यायला उभे आहात। ज्याला माहिती आहे त्याला तरी उत्तर द्यायला उभं करा। आपण हे 125 गावं कशी कव्हर करणार आहात एवढं फक्त नियोजन सांगा, म्हणजे पुढच्या प्रश्नाकडे जाऊ। आपलं सर 120 सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, तर ते प्रत्येकाने सर प्रति आठवडा सर 3 गावं करायचं असं आपण नियोजन करतो प्रति आठवड्यामध्ये। तुमच्याकडे प्रस्ताव आल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन घेताय तो नाही, तुम्ही कुठल्याच विषयावर ऍक्शन घेत नाही अशी त्यांची तक्रार आहे। नाही सर तसं काही नाही। मग तुमच्याकडे जे काही ठराविक मुद्दे असतील नागरिक साहेब, तुम्ही त्यांच्याबरोबर बसा। तुम्ही एकदा त्यांचे जे काही बाकीचे मुद्दे जिथे जिथे त्यांना वाटत असेल त्यांनी 2-3 मुद्दे उपस्थित केले, तुम्ही एकदा बसून त्याच्यावरती मार्ग काढा। पण आपण हे फक्त स्लाइडवर जे काही स्कीम एवढे दाखवता, अहो हे सगळे स्कीम जर इम्प्लिमेंट झाले ना, आमचा शेतकरी कुठल्या चंद्रावर शेती करेल। हा पंचनामे झाले, तुमचे पंचनामे झाले। तुम्ही गावं वाटून दिली ते नाही विचारलं। जानेवारी महिन्यामध्ये जी नुकसान भरपाई आली की नाही आली, पंचनामे कितीचे गेले आकडा सांगा। तुम्ही मला रेशो सांगता, तुम्हाला फिगर माहित नाही, तुम्ही शासनाकडे काय मागितलं ते। पंचनामे म्हणजे कोणाला सबमिट करायचे, तर काय उपयोग आहे त्या पंचनाम्याचा? जानेवारीमध्ये नुकसान झालेलं आहे, तुम्हाला पंचनाम्याची फिगर माहित नाही, तुम्ही कुठल्या आधारावर पंचनामे केले आणि त्याचं केलं काय? आज आपण मे महिन्यात आहोत, आपण फॉलोअप काय केलं 5 महिन्यापूर्वी? ते करावंच लागेल तुम्हाला, काय निर्बंध नाही करत तुम्ही आमच्यावर। आजपर्यंत तुम्हाला कदाचित 10-12 वर्षात कोणी विचारलं नसेल, आता तुम्हाला टप्प्याटप्प्याला विचारणार नाही, असं सोडणार नाही। महत्वाचं खातं आहे सरकार, एवढे स्कीम इकडे राबवतं, ह्या स्कीम फक्त काय उर्वरित महाराष्ट्राने लाभ घ्यायचा, आमच्या कोकणाने घ्यायचा नाही। अहो किरकोळ सगळं आहे इकडे, तुम्हाला लक्षात अंदाज येतो का तुम्हाला? तुम्ही कधीतरी बजेट बघा, नुसतं ऊस या पिकाला महाराष्ट्रामध्ये किती खर्च होतो माहिती आहे का तुम्हाला? ऊस किती 6,000 कोटी प्लस, करणारे जिल्हे किती? मोजून 4, 6,000 कोटी एका पिकाला। आपण काय करता? मागाचा विषय तर मी तुम्हाला विचारला, प्रस्ताव किती तयार केले तुम्ही सांगा मला। एकदा एनडीआरएफचे निकष जे आहेत ना, त्या पुढामध्ये कदाचित केले असेल, एनडीआरएफचे जे निकष आहेत ना ते एकदा अभ्यास करा। आपण सराई शेतीमध्ये आपला कोकण भाग पडतो, पण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांचे एनडीआरएफचे नॉर्म प्रमाणे पर हेक्टरी त्याला किती नुकसान भरपाई मिळतं जर बघा, माहिती आहे तुम्हाला? मग तुम्ही काय मागितलं? तुम्हाला एनडीआरएफचे नॉर्म माहित नाही नुकसान भरपाईचे, मग तुम्ही आधार कुठला घेतला, बेस कुठला घेतला?
इतर जिल्ह्यात जर शेतकऱ्यांना भरघोस नुकसान भरपाई मिळते तर आपल्या भागातील शेतकरी त्यापासून वंचित का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. केवळ ऑफिसमध्ये बसून अहवाल बनवू नका, तर प्रत्यक्ष बांधावर जाऊन पंचनामे करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंदणी करा, अशा सक्त सूचना त्यांनी यावेळी दिल्या. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी अधिकारी जर गांभीर्यानं काम करत नसतील तर ते खपवून घेतलं जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. कृषी व पाणंद रस्ते या विषयांवर आजची मीटिंग संपन्न झाली. चर्चा सविस्तर झाली, सकारात्मक झाली आणि अधिकारी वर्गाला ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या तुमच्या सगळ्यांच्या समोर आपण दिलेल्या आहेत. हा पहिलाच प्रयोग असा आपण जनतेसमोर ठेवला, ज्याचा उल्लेख मी आता एका प्रश्नाचं उत्तर देताना केलं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी जेव्हा बसतो आणि दिवसभराची चर्चा मी ऐकतो, अधिकारी वर्गाने याची दखल घेतली की त्या चर्चेचा जवळपास 60% ती जी चर्चा असते ती कृषी किंवा कृषी रिलेटेड ज्या विषयांची चर्चा आहे त्याच्यावर असते. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून काय मागतो, नुकसान भरपाई आपल्याला किती मिळते, कृषी विभागामध्ये आपण आज कुठे आहोत. एक उदाहरण मी ऊसाचं दिलं, ते जाणीवपूर्वक याच्यासाठी दिलं की एका पिकावर जर 6 ते 7 हजार कोटी एका वर्षामध्ये खर्च होत असतील, दर वर्षाचं म्हणतो, आणि त्याला केंद्र सरकारचं पण पाठबळ मिळत असेल, तर आपण किती मागे आहोत मागण्यामध्ये. आणि तसा फॉलोअप झाला पाहिजे, त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. आमदार आणि नात्याने मी जेव्हा सभागृहात बघतो, ऐकतो, कृषी आणि कृषी संबंधित अनेक विषयांवर चर्चा होते. आपण ज्या स्लाइड मला दाखवल्या त्या एक हेड खाली किमान अर्धा दिवस चर्चा होती. आपण कुठेतरी मागायला कमी पडतो. मला वाटतं कुडाळकर साहेबांनी, काका कुडाळकर साहेबांनी त्याचा उल्लेख केला की DPDC मध्ये आपण किती प्रस्ताव तयार केले. असे अनेक विषय आज चांगले महत्त्वाचे विषय आज चर्चेमध्ये आहेत. अनेकांची उत्तरं आज अधिकारी वर्गाकडे नव्हती. अशा मीटिंग जेव्हा आपण घेतो त्याचा उद्देशच असा असतो की त्या मीटिंग जनतेच्या, शेतकऱ्यांच्या उपयोगी आल्या पाहिजे. हे काय मला काय बरं वाटतंय म्हणून मी काय ही मीटिंग बोलवलेली नाही, किंवा मला मागच्या आमदाराची जिरवायची होती म्हणून मी काही मीटिंग बोलवलेली नाही. कृषी खातं आणि त्यातल्या त्यात पाणंद रस्त्याची जी काही चर्चा झाली, कोकण कसा बसेल, सिंधुदुर्ग जिल्हा कसा बसेल या 2 विभागामध्ये, ही काळजी अधिकारी वर्गाने घेतली पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतो, पण आमचं जे कॅल्क्युलेशन आहे, आम्ही जे सभागृहात बघतो, आम्ही जो खर्च बघतो, आम्ही जो बजेट बघतो आणि त्या बजेटमधली तरतूद बघतो, त्या तरतुदीमध्ये माझा सिंधुदुर्ग जिल्हा हा कुठे आहे हे शोधायचं काम माझ्यासारखा लोकप्रतिनिधी करतो. आणि हे फक्त माझ्यासाठी करत नाही. ह्यावेळेस पण मी माझ्या सहकार्यांना, जे माझं विधिमंडळाचं कामकाज करतात, त्यांना पण मी तेच सांगितलं की ह्या येणाऱ्या जून महिन्यामध्ये जेव्हा आता अधिवेशन सुरू होईल 2 आठवड्याचं, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण फक्त कृषीचेच विषय घ्यायचे. कारण का सिंधुदुर्गातून असेल किंवा कोकणातून असेल, कृषी या विषयावर जास्त कोण प्रश्न उत्तराला बसत नाही, जास्त कोण त्याच्यामध्ये लक्ष देत नाही. म्हणून माझा प्रयत्न असा आहे की आमदार या नात्याने मंत्रिमंडळाचं किंवा मंत्री महोदयांचं, पालकमंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधित करावं की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आणि कृषी प्रधान आहे. आम्ही काय कुठे अशा यादीमध्ये आमचा समावेश व्हावा असं मागत नाही. जसं मी दौंड तालुक्याच्या एकदा दौऱ्यावर गेलो होतो, बाजूला बारामती आहे, एका बाजूला अकलूज आहे, हे सगळे तालुके आजूबाजूला आहेत.
आणि सगळीकडे हिरवगार होतं सगळं शेत. मी असंच सहज विचारलं, कारण का 2 दिवसात त्याच्यापूर्वी दौऱ्याच्या पूर्वी मी एक बातमी वाचली होती की मध्यम दुष्काळ तालुक्यांमध्ये हे सगळे तालुके होते आणि योगायोगाने मी त्या तालुक्यांमध्ये दौरा होता माझा. मी विचारलं, जर एवढं सगळं हिरवगार आहे तर मग मध्यम दुष्काळ कुठून आला? साहेब जाऊ दे ना, आता आहे ते चालू राहते, ते आहे ते चालू राहते, मग त्याच्यामध्ये कोकण कुठे आहे? माझ्यासारख्या मनामध्ये ती शंका आली की जर चालूच आहे ना तर माझ्या कोकणात का नाही? आणि तो प्रयत्न मी मॅडम आपल्यालाही सांगतो, तहसीलदार आहेत त्यांनाही सांगतो, मी तसा कोणाच्या विषयामध्ये जात नसतो, पण कोकण विषय आला, सिंधुदुर्ग विषय आला तो माझ्यासारखा प्रखर कोण मांडू शकत नाही एवढं मी तुम्हाला. मी टोकाचं बोलतो, मी बघत नाही मग सभागृह कुठलं आहे, मी टोकाचं बोलत असतो. म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत की इथून पुढे तयारी करून येत असताना इथे आमदार बदललेला एवढं तुम्हाला काळजी घेऊन बोलावं लागेल. इथे विषय तुम्हाला जेवढे कळतात त्यापेक्षा आम्हाला कळतात याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे आणि सगळ्या विषयांची उत्तर ही चोख आणि खरी असली पाहिजे. जसं मी सांगितलं, पंचनाम्याचे आदेश राज्य सरकार देईल किंवा महसूल खातं देईल ह्याच्यासाठी तुम्हाला वाट बघायची गरज नाही. नुकसान झालेलं आहे, तुम्हाला जागेवर स्पॉटवर जायचं असतं, तेवढं तुम्हाला करावंच लागेल. आणि हे सगळे कृषीचे पैसे आणि सगळे नवीन प्रस्ताव आपल्याला मॅडम नवीन प्रस्ताव तयार करा. जिल्ह्यात काय चाललंय आणि महाराष्ट्रात काय चाललंय ह्याचं मी जेव्हा भाषण करतो ना तहसीलदार साहेब, मी माझ्या जिल्ह्याची तुलना वेगवेगळ्या जिल्ह्याची करतो, तेव्हा मला कळतो की फरक कुठे आहे. तुम्ही बाजूच्या गावाची स्पर्धा कराल, बाजूच्या विषयाची अशाने स्पर्धा होणार नाही, तुम्हाला विषय कळणार नाही. कोल्हापूर आता सर्वात बघा, कोल्हापूरमध्ये काय चाललंय, जर कोल्हापूरचे आकडे जर मी आता ह्या आकड्यांची मॅच करायला गेलो तर अजून अडचण निर्माण होईल. त्याच्यापेक्षा आपण तुलना करताना अशा जिल्ह्यांची तुलना करा जिथून काहीतरी आपल्याला शिकता येईल. आपल्याला हे मागायचे असेल, तुम्ही आता अधिवेशनामध्ये हे मागा, हे आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, अधिकाऱ्यांना आपण सगळ्यांनी सूचना द्या. मॅडम आपण स्वतः पण फील्डवर गेले पाहिजे, नुसतं फोटो पुरतं नाही. फोटो 2-3च आहेत, पण आमची गावं ही शेकडोंमध्ये, तुम्हाला प्रत्येक गावामध्ये उतरून कृषी विभागाचं काम हाताळलं पाहिजे आणि तसंच तुमच्या सगळ्या सहकार्य एवढंच या निमित्ताने सांगतो.